वहिनी किती घेतलात सुरमई? 1000 रुपये. हा जोडी ना? जोडी. ताजी कशी ओळखायची ते सांगा मला. हे बघ ना, दाखव ना, हे दाखव ना. हे बघा कापल्याने ताजी पडपडीत. 1500 जोडी. जोडी ना? आता इलो आपण काय विरारच्या मासळी मार्केट मध्ये. विरार ईस्टला मासळी मार्केट स्टेशन पासून 2 मिनिटांना 1 मिनिट आहे. पाय टाकला असतं लगेच इला. हा त्या मासळी मार्केट बोलू पण आता वाव देते. ताई घे, खाडीतली घे, ह्याच्यातली घे. खाडीतल्या पासून चिंबोऱ्यापासून बारीक मच्छी पासून ते मोठ्या मच्छी पर्यंत. चला बघूया. करली तारली काय असतात ती, काय बोलतात ती, तारली तिच्यापासून सुरुवात. काय वहिनी काय विचार करता? खायची मच्छी आधी बघूया. आधी बांगडे दिसतात बघा. आपल्या बांगड्याचा टिकला असा ना. कसे ना बांगडे? ते बघ तिथे धार करणारा. धार काढता. सर्वच बोललेला धार काढू मच्छी मार्केट मध्ये यावा. दाखवा तरी ताजे आहेत की नाही. आता मग दाखवलेलं ना. हा लाल लाल बर्फातले नाही ना. हे कुठले ओरिजिनल कसे ओळखायचे? याला काटा नाही. खवली नाही, खवली वरती काटा नाही, ते काटा असतो. काटा म्हणजे आपण खवळे बोलतो त्या का गो. हे काय कशाची ती? 150. पण कसल्या माशाची आहे? शिंगाळा. काय आहे शिंगाळ्याची अंडी? हा दाखव. 150, 300 ला. कशी बनवायची? अच्छा, उकळून मटणासारखी बनवायची. सुरमई कशी आहे? 600, 500. ऐकलास काय भाव? आता हे मार्केट मध्ये आपली एंट्री. बर्फातलोच हा बांगडो. सगळं सेफ्टीवर करून ठेवला. काय हो ना बांगडो. होय होय. सेफ्टीवर करून ठेवला. हे बघा ही कालवा डिशीत. कशी वाटा? काकी कसा वाटाय? 50चा वाटा. ही जास्त दिसते. ही 200 ला किती? 250 2च. हा मोठी सुरमई. हे मोठे हलवे. कशी पापलेट? कितीला? 1500. आणि माहिती 3 अत्ती 700. 1500 जोडी. जोडी ना? 1500 जोडी 3 वेळा सांगते. काकी हलवो 700 ला एक आहे. 700 रुपये एक. हाय मस्त. आणि सुरमई कशी आहे? 2000. 1200ची. दाखवा दाखवा केवढी मोठी आहे. दाखवा उचलून. मावशी उचलून दाखवा. मच्छीचा घ्या तुम्ही. करा घे तोंड इथे. किती किलोची आहे मावशी? 1.25 किलो असेल. 1.25 एवढी. किलो. मटणा एवढी मस्त. अजून काय आहे? हे आपलं हे चायनीज हलवे. चायनीज हलवे. ही करली. ही ह्या काय? रावस. रावस तो आहे. रावस कसा आहे मावशी? दाखवा. घे 800. आमचं परब परिवार बघा. मार्केटमध्ये एक तरी सबस्क्रायबर परब परिवार भेटता. खूप छान असतं यांचं किचन. हो खूप छान. किचन की फक्त रेसिपी पण नाही, रेसिपी पण. आणि आमचा बोलला खूप छान, खूप छान. या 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 या. हे बघा दुसरे परब परिवार ऍड झाले. थँक्यू. केवढी मोठी मोठी आहेत पापलेट, हलवा, सुरमई. कितीला वहिनी? किती घेतलात सुरमई? 1000 रुपये. हा जोडी ना? एक कापतायत. एक कापतायत. ती मोठी होती खूप. कितीला मावशी? कितीला सांगत होता सांगा. ताजी आहे ना? 1000 रुपये जोडी. हा. औषधाला दिली. ताजी कशी ओळखायची ते सांगा मला. हे बघ ना, दाखव ना, हे दाखव ना. हे बघा कापल्याने ताजी पडपडीत. बर्फातली नाही. आता तिने बोटीवरनं. वहिनी तुमचा एक्सपिरियन्स सांगा मोठ्या बाजाराचा. मी मोजून बोटावरनं कमी दिले की त्या पोरगी लहान असं तेवढ्या लांब कोण येतला.
पण सरोज बरोबरच दोनदा येईल विरार मार्केट हो. अशी अशी पातळ पातळ कापायची असते म्हणजे फ्राय करायला बरी पडतात. जेवढं होईल तेवढे बारीक. मावशी शेपटी राहिली हा. चला ना पुढे आता काय तुझं खेकड्याचं रसो पासून सगळा आम्ही मालवणची आहोत. हा मावशी हे घ्या ताजी ताजी नोट आता बोल मच्छी पण ताजी बोल लवकर. मच्छी पण ताजी आहे ना. पैसे 100 असली तरी ताजीच असतात. हा पण मच्छी ताजी आहे. हा मच्छी एखादी खराब पण निघते बरोबर ना. ते पोटात कोण विकत नाही मच्छीच्या. हे बघ आई आणि मुलगी काय ना तुम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग घातलंय हा. आई आणि मुलगी मांदेली कशी दिली हो 50ची सगळ्यात फेवरेट हा. सासूबाईची सासूबाईची फेवरेट फेवरेट बांगड्यानंतर मांदेली. काय नाही आणलं तर मांदेली तरी आणत वाटत. ही टोळ आहे ना. मावशी काय हे वाम काय वहिनी काय घ्यायचं आणि काय नाही ठरवूनच आलं पाहिजे. एक दुसरं नवीन मासो दिसलो हा कुठे तो पण टोळ असतो. केवढा मोठा आहे 10-12 किलो असेल खालपर्यंत. मावशी काय आहे वाव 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 बोंबील बोंबीलचं काय दाखवलंय सांगा. बोंबलाची हिरवी चटणी आणि कुरकुरीत फडफडीत बोंबील. हा ना. हे बघा ही माझ्या भावाची फेवरेट मुशी. कशी दिली काकी. काकी बोलत नाही काहीतरी खाता. 202 वोटा 202 बोट 100चं एक बोट. बघा गर्दी नाही तर थंड नुसती ढकलत होती. आमका सुरमई कापून उभाच रवाक दिल्याने नाही पोटात ढकलतात कशात ढकलतात. जरा गर्दी कमी या झाला आमचा आता मावरा घेऊन आता डायरेक्ट घरी बघत बघत चला चला आता रांदूची घाई आहे. आता घरी जातो. वाजले बघा किती. एवढं मोठं मार्केट आहे फिरून. आणि जाता जाता ह्याच्यावरची रेसिपी येतली ती बघू विसरू नका. जाता आमचं परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. मासळी मार्केट कसं वाटलं तो पण सांगा. आणि काय कधी यायचं आता कुठे विरार ईस्टला विरार स्टेशनच्या जवळ बाय पाय टाकलास की इलास. तुम्हाला पाहिजे तर ऍड्रेस देतो. किती किती प्रकारच्या नाना प्रकारच्या मच्छी असतात आणि मस्त स्वस्त आणि मस्त असतात. हो वजरी पण आहे बघ. अरे अरे वजरी पण आहे. कशी दिला 120. कलेजी आणि माहिती काय कलेजी ये क्या है बट कलेजी बकरे का चमड़ी. ये वजरी है ना. साफ करने का काय हे विरारचं मार्केट मस्त आहे बघा. चिंच बघा नको दात आंबट झाले. नारळ पाणी उन्हाळा सुरू झाला. चला आता जाऊया घरी. चला आता बाय बाय.